विद्यार्थी मित्रो, नमस्कार. मी डॉक्टर सरदार पाटील. मागील काही व्याख्यानांच्या माध्यमातून आपण भूगोलशास्त्रातील सांख्यिकीचा वापर याची मांडणी करत आहोत. आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून अखंडित प्रकारच्या श्रेणीकरिता प्रमाण विचलन काढण्याच्या पद्धतीची मांडणी करायची आहे. याकरिता आपणास भारतातील शिखरांची उंची आणि त्यांची संख्या यांची आकडेवारी देण्यात आलेली आहे. दिलेल्या आकडेवारीचा उपयोग करून आपल्याला प्रमाण विचलनाचा सहगुणांक काढणे आवश्यक आहे आणि त्याचा अन्वयार्थ लिहिणे देखील आवश्यक आहे. याकरिता सर्वप्रथम दिलेली आकडेवारी आपल्याला उभ्या दिशेतील कोष्टकामध्ये मांडून घेणे आवश्यक आहे. ही आकडेवारी उभ्या दिशेतील कोष्टकामध्ये मांडून घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वर्गमध्य निश्चित करायचा आहे. आता दिलेल्या आकडेवारीचा जर आपण विचार केला तर यामध्ये पाहू शकतो की साधारणतः 1000 ते 1500 हा वर्ग आहे आणि या वर्गाचा जर आपण विचार केला तर याचा वर्गमध्य आपल्याला निश्चित करायचा आहे. तो आपण 1250 इतका निश्चित केलेला आहे. हा निश्चित करत असताना पहा की 1000 अधिक 1500 भागिले 2 केल्यानंतर येणारे उत्तर जे आहे ते 1250 इतके असलेले दिसून येते. तर या पद्धतीने आपल्याला सर्व वर्गमध्य जे आहेत हे सर्व वर्गमध्य निश्चित करायचे. वर्गमध्य निश्चित केल्यानंतर आपल्याला एफ कॅल्क्युलेट करायचा आहे. एफचं गुणांकन करून घ्यायचं आहे. एफ आणि एक्स म्हणजे या ठिकाणी वर्गमध्य गृहीत धरायचा आहे आणि एफ दिलेला आहे. या दोघांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एफ मिळतो आणि त्यानंतर महत्वाचे आपल्याला बेरजा करून घ्यायच्या आहेत. त्या म्हणजेच या ठिकाणी समेशन एफ निश्चित करायचं आहे. या उदाहरणामध्ये तो 247 इतका आहे आणि त्यानंतर समेशन एफ निश्चित करायचं आहे. म्हणजेच एफ ची एकूण बेरीज जी आहे ही बेरीज करून घेणं आवश्यक आहे. समेशन एफ आणि समेशन एफ निश्चित केल्यानंतर आपल्याला सरासरी काढायची आहे आणि या ठिकाणी सरासरीचे सूत्र आहे एक्स बार बरोबर समेशन एफ भागिले समेशन एफ, जिथे एक्स बार बरोबर सरासरी समेशन एफ बरोबर एफ आणि एक्सचा गुणाकार समेशन एफ बरोबर एकूण वारंवारिता हा सूत्राचा अर्थ आपल्याला लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर समेशन एफ आणि समेशन एफ यांच्या किमती आपल्याला लिहून घेणे गरजेचे आहे. आपण सूत्र आणि सूत्रातील अर्थ लिहून घेतल्यानंतर सूत्रातील किमती लिहून घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी समेशन एफ बरोबर 9,83,250 इतके आहे आणि समेशन एफ बरोबर 247 इतके असलेले दिसून येते. या किमती आपल्याला सूत्रात टाकून घ्यायच्या आहेत. म्हणून एक्स बार बरोबर 9,83,250 भागिले 247 म्हणून एक्स बार बरोबर 3,980.76 हे उत्तर आलेले आहे. हे जे उत्तर आहे हे उत्तर आपण या ठिकाणी पुन्हा लिहून घ्यायचे आहे आणि त्या ठिकाणी ते ब्रॅकेटमध्ये टाकून घेणं गरजेचं आहे. आपण एक्स बार म्हणजे सरासरी निश्चित केल्यानंतर आपल्याला डी स्क्वेअर आणि एफ डी स्क्वेअर निश्चित करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी डी काय आहे तर यापूर्वीच्या काही व्याख्यानांच्या माध्यमातून त्याची मांडणी देखील केलेली आहे. पहा, डी बरोबर एक्स मायनस एक्स बार म्हणजेच एक्स मधून एक्स बार वजा केल्यानंतर या ठिकाणी येणारे उत्तर जे आहे ते डी असणार आहे. आता पहिल्या रोचा जर आपण विचार केला तर एक्स ची व्हॅल्यू जी आहे ती 1250 इतकी आहे. एक्स बार आहे 3,980.76 हा एक्स बार आहे. 1250 मधून 3,980.76 वजा केल्यानंतर येणारे उत्तर जे आहे ते वजा 2,730.76 इतके येणार आहे. वजा 2,730.76 गुणिले वजा 2,730.76 केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डी स्क्वेअर ची व्हॅल्यू मिळते आणि जी काही डी स्क्वेअर ची व्हॅल्यू आहे त्याला गुणिले 12 केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एफ डी स्क्वेअर ची व्हॅल्यू मिळते. तर या पद्धतीने तुम्ही डी स्क्वेअर आणि एफ डी स्क्वेअर निश्चित करणं गरजेचं आहे. डी स्क्वेअर आणि एफ डी स्क्वेअर निश्चित केल्यानंतर आपल्याला समेशन एफ डी स्क्वेअर निश्चित करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रमाण विचलनाचे सूत्र लिहून घ्यायचे आहे. सिग्मा बरोबर वर्गमुळात समेशन एफ डी स्क्वेअर भागिले समेशन एफ. या ठिकाणी आपण सूत्राचा अर्थ लिहून घ्यायचा आहे. सिग्मा बरोबर प्रमाण विचलन
समेशन एफ डी स्क्वेअर बरोबर एफ डी स्क्वेअरची एकूण बेरीज आणि समेशन एफ बरोबर एफ ची एकूण बेरीज किंवा त्याला एकूण वारंवारिता असे देखील म्हणतात. त्यानंतर समेशन एफ डी स्क्वेअर आणि समेशन एफ यांच्या किमती आपल्याला लिहून घ्यायच्या आणि या उदाहरणामध्ये समेशन एफ डी स्क्वेअर बरोबर 69,48,46,153.9 इतके आलेले आहे. तर समेशन एफ बरोबर 247 इतके आहे. या किमती ज्या आहेत या किमती आपल्याला या ठिकाणी सूत्रामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. म्हणून पहा की सिग्मा बरोबर वर्गमुळात 69,46,46,153.9 भागिले 247 हा भागाकार केल्यानंतर येणारे उत्तर जे आहे हे वर्गमुळात 1,74,049 इतके आहे. याला आपण वर्गमुळातून बाहेर काढायचं आणि वर्गमुळातून बाहेर काढल्यानंतर सिग्मा बरोबर 417.19 इतके त्याचे उत्तर आहे. पुन्हा आपण सिग्मा बरोबर 417.19 हे उत्तर लिहून घेणे गरजेचे आहे आणि त्याला ब्रॅकेटमध्ये टाकणे गरजेचे असलेले दिसून येते. त्यानंतर आपल्याला प्रमाण विचलनाचा सहगुणांक निश्चित करायचा आहे आणि प्रमाण विचलनाच्या सहगुणांकाचे सूत्र आहे प्रमाण विचलन भागिले सरासरी. आपल्या उदाहरणामध्ये प्रमाण विचलनाचे मूल्य हे 417.19 इतके आहे. तर सरासरीचे मूल्य जे आहे ते 3,980.76 इतके आहे. म्हणून 417.19 भागिले 3,980.76 केल्यानंतर या ठिकाणी येणारे उत्तर जे आहे हे 0.10 इतके असलेले दिसून येते. पुन्हा त्या ठिकाणी आपण प्रमाण विचलनाचा सहगुणांक बरोबर 0.10 लिहायचे आहे आणि त्याला ब्रॅकेटमध्ये टाकून घेणं गरजेचं आहे. गुणांकन करून झाल्यानंतर आपल्याला त्याचा अन्वयार्थ लिहिणे गरजेचं आहे. भारतातील शिखरांच्या उंचीची सरासरी ही 3,980.76 मीटर इतकी आहे. भारतातील शिखरांच्या उंचीचे प्रमाण विचलन हे 417.19 मीटर इतके असून प्रमाण विचलनाचा सहगुणांक हा 0.10 इतका असलेला दिसून येतो. तर या पद्धतीने आपल्याला त्याचा अन्वयार्थ जो आहे हा अन्वयार्थ देखील लिहिणे गरजेचे असलेले दिसून येते. आजच्या या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण अखंडित प्रकारच्या आकडेवारी करिता प्रमाण विचलन निश्चित करण्याच्या पद्धतीची मांडणी केलेली आहे. आपल्या काही शंका असतील तर आपण त्या वेगवेगळ्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. मी त्याचं निश्चितपणे निरसन करेल. मात्र अद्याप आपण माझं जर YouTube चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या विषयाशी संबंधित नवनवीन व्हिडिओ मला आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचविता येतील. धन्यवाद.